नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता थोडा पाऊस पडलाय आणि पाणी आलंय. तर पाणी आल्यामुळे आता मासे चढायला सुरुवात झाली आणि आम्ही मासे पकडण्यासाठी या छोट्याशा पर्यावर आलो आहेत. बघू शकता तुम्ही, तिकडे मासे पकडण्याचं काम चालू आहे आणि आपल्यासोबत खूप सारे मित्र मंडळी आहेत. तर तुम्ही बघू शकता आता आपण कसे मासे पकडत आहोत. जास्त किती भेटलं? 7-8 भेटले. मोठा भेटला काय? त्याला मी पकडलाय दोनदा आणि सोडलाय परत. मागून हा काढा बाय, ते तूच करू शकतोस फक्त. उडी मारला हातातून. हा बघ बाया, वाट लावशी परत. फाटते मी बेडू काय हा बघ मला इथं भेटला काय? हा बघ इथं हात घालायला. बाय बाय, हे आपली आयडिया भारी आहे. हिरव्या आणली सकाळी 12 हिरव्या बारक्या हर्ष, तो इकडे वरतीच याला दगड आहे ना वरती, आणि वरतून पाणी येत आहे. बाय तू तिथून उठ ना, तिकडे वर जाईल मासा. आबा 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 आबग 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 आबग. गेला हाता खालून जाते हर्षदाचे. शे मागून भेटला तर त्याच्यात तुला तर रात्रीचं नेणार रोशनचा भाव. तुला नाही रात्रीचं मी नेणार. नाव सांगताव का? अन्न जातील, अन्न आहेत. सूर्याने एक तिकडे पकडला आणि इकडे पण येतो का? ते कोणी सांगितलं नाही. धावून सुटला. आता बघ, आता बिरादरी मी बघ कशी पकडता. आता भेटणार अगं पाऊस फक्त लाडू सवय देणार. तिकडून घ्यायची पिशवी तिकडून. हो पण मी नाही मारायला गेला मुंबईला. किती मोठं होतं सूर्या, केवढंच केलं याला डबक. मला इथं मग आता मुलं आहेत बाजूली 7-8. हे बघ किती इथं. मग आमच्या मेघाला पाठवा. यार हर्षो काय अजून आहेत 2. अजून 2-3 आहेत. होय ते 3 आहेत. आता वरती येईल हर्षदा, इथे येईल. हे चला, काय झालं की नाही, भेटतोय की नाही. पिशवी घे आब आता घाल ना हर्षदा. माझ्या हाताला लागलं होतं. आपल्याला रानात जायला काय आता येईल का तिकडून हे अशी पिशवी मार, अशी मार. मी मागच्या पकडायला गेला पाऊस नाही कुणी पकडला होता असा? राखण झाली देवाला उद्या पण झालं ना. संपलं काय? हे हा या पकड झालं. अरे मेरेन दवडला. मेलन दवडला एक नंबर. अरे मेलन दवडला. अरे असं नाही भेटणार. अरे असं नाही भेटणार. असं नाही भेटत तो. 1 2 3 भेटला. बघ तरी पण उडबाय त्याला जेव दे इथे.
आबा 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 आबा. आपण घेऊया पकडला नाही झाले संपले. नाही अजून बारकस पिचकू आहे. दे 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 दे. अरे काय यार बाया, ह्या डबक्यात जवळजवळ 15-20 मासे आहेत. जवळजवळ हातभर एवढे मासे आहेत मल्याचे. किरव्यांची पोरा घेऊ काय हा किरव्यांची पोरा हा घे घे टाक टाक आपल्याला किरवांची पुढं. हा अख्खा ढव जेवढा होता तो आम्ही इकडं पाणी ओतलेलं आहे त्याचं. आणि आज अशी प्रक्रिया चालू आहे. जवळजवळ माळ्याचे मासे कुठले आहेत रे? माळ्याचे आहेत ना? माळ्याचे मासे जवळजवळ 20-25 मासे आहेत आतमध्ये. ते मी आता काढतोय. असं घे चल, साठते पाणी तिकडून. बाय काढ काढा मी येलीव. तू काढू नको तू दुसऱ्या नाही दिसू. फायनली मित्रांनो आता आपल्याला 10-12 मलूचे अस्सल मासे भेटलेत आणि आता आम्ही ते सोडण्यासाठी जातो टँकमध्ये.